कोकण ॲग्रो डेव्हलपर्स विशेष कृषी सल्लागार, सर्व पिकांसाठी सुयोग्य मार्गदर्शन तसेच शेतीविषयक सर्व सुविधा उपलब्ध. बायो तुलसी प्लस, सर्व पिकांसाठी उत्तम खत. संपर्क 8275887290. आमची वेबसाईट www.kokanagroddevelopers.com. ईमेल ID kokanagroddevelopers@gmail.com. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेशी बंडखोरी करत भाजपासोबत सत्ता स्थापन केली आणि अशातच शिंदे गटाचे प्रवक्ते दीपक केसरकर हे भाजपचे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यावर सडकून टीका करताना दिसून येत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेशी बंडखोरी करत भाजपासोबत सत्ता स्थापन केली आहे. मात्र शिंदे गटाचे प्रवक्ते दीपक केसरकर हे भाजपचे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यावर सडकून टीका करताना आपल्याला दिसून येत आहेत. यामुळे राणे आणि केसरकर यांच्यात वाद पेटलाय. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केसरकर यांच्या विरोधात आता मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेतलाय. केसरकर यांच्या वादग्रस्त विधानामुळे शिंदे गट अडचणीत येत असल्यानं लवकरच किरण पावसकर यांच्याकडे शिंदे गट प्रवक्ते पदाची जबाबदारी जाण्याची शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवण्यात येते. केसरकर यांनी भाजप आणि शिंदे गटात दुरी निर्माण होईल अशी विधानं करू नयेत अशी ताकीद शिंदे यांच्याकडून देण्यात आल्याची माहिती देखील सूत्रांनी दिली आहे. शिंदे गट गुवाहाटीला गेल्यानंतर त्यांची भक्कम बाजू केसरकर यांनी मांडली होती. शुक्रवारी पत्रकार परिषदेमध्ये केसरकर यांनी शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे यांची बाजू घेत केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यावर हल्लाबोल केला होता. केसरकर म्हणाले होते, राणे यांनी सुशांत सिंह राजपूत प्रकरणात आदित्य ठाकरेंची बदनामी केली. राणे पिता पुत्रांचा आदित्य ठाकरे यांची बदनामी करण्याचा मोठा वाटा होता असा दावाच केसरकर यांनी केला होता. ते पुढे म्हणाले होते, भाजपचे व्यासपीठ वापरून त्यांनी आदित्य यांची बदनामी केली. या संदर्भात मी स्वतः मोदी आणि भाजपसोबत संपर्क केला. पंतप्रधानांनीही याबाबत प्रतिक्रिया दिली होती. पंतप्रधानांच्या मनात बाळासाहेब ठाकरे आणि ठाकरे घराण्याबाबत प्रेम आदर असल्याचं दिसून आलं. हे प्रकरण नरेंद्र मोदी यांच्यापर्यंत पोहोचल्यावर उद्धव ठाकरे आणि मोदी यांच्यात संवाद सुरू झाला. यानंतर पंतप्रधान मोदी आणि ठाकरेंची भेट झाली. दरम्यान 3 दिवसांपूर्वी सासवड या ठिकाणी झालेल्या मेळाव्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केसरकरांचं कौतुक देखील केलं होतं. केसरकर यांनी आमची बाजू व्यवस्थित मांडली आणि नंतर मला इतर गोष्टी मांडण्यासाठी वेळ मिळाला. शिंदे यांच्या बंडानंतर त्यांची बाजू माध्यमांमध्ये आणि जनतेसमोर जोमानं केसरकर यांनी मांडली होती. मात्र दरम्यान शुक्रवारी केसरकर यांनी राणेंवर केलेल्या टीकेमुळे आता केसरकर अडचणीत आलेत. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.